हेलो फ्रेंड्स, आपण शिकतोय चॅप्टर फिनॉल लेक्चर नंबर 4 आणि आपण रिॲक्शन्स आपल्या सुरू आहेत. इलेक्ट्रोफिलिक एरोमॅटिक सबस्टिट्यूशन इन फिनॉल. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण नायट्रेशन ऑफ फिनॉल त्याचबरोबर ब्रोमिनेशन ऑफ फिनॉल अशा दोन रिॲक्शन्स बघितलेले आहे. आता तिसरी इलेक्ट्रोफिलिक एरोमॅटिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आपल्याला लक्षामध्ये घ्यायची आहे आणि ती रिॲक्शन आहे सल्फोनेशन ऑफ फिनॉल. ब्रोमिनेशन ऑफ फिनॉल इट डिपेंड्स अपॉन सॉल्व्हंट यूज. नायट्रेशन ऑफ फिनॉल इट डिपेंड्स अपॉन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ नायट्रिक ॲसिड अँड द सल्फोनेशन ऑफ फिनॉल डिपेंड्स अपॉन टेम्परेचर. म्हणजे ब्रोमिनेशन सॉल्व्हंटवर डिपेंड आहे, नायट्रेशन कॉन्सन्ट्रेशन ऑफ नायट्रिक ॲसिडवर डिपेंड आहे आणि सल्फोनेशन टेम्परेचरवरती डिपेंड आहे. काय रिॲक्शन आहे बघा. फिनॉल व्हेन रिॲक्ट्स विथ अ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड. कसं लिहिणार आपण सल्फ्युरिक ॲसिडला? HOSO3H, OH वर मायनस SO3H वर प्लस. आता ही जी रिॲक्शन आहे फिनॉल आणि कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड, ही रिॲक्शन जर का आपण रूम टेम्परेचरला 298 केल्व्हिनला जर का कॅरी केली तर आपल्याला असं दिसून येतं की ऑर्थो पोझिशनला असणारा हायड्रोजन ज्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे कारण कार्बनवर निगेटिव्ह आहे, दिस H+ इज रिप्लेस्ड बाय SO3H+. हा H+ जातो OH मायनस सोबत आणि बाय प्रॉडक्ट आपल्याला इथे मिळत असतो H2O. मग आता H+ इलेक्ट्रोफाइल इज रिप्लेस्ड बाय SO3H+ इलेक्ट्रोफाइल. one electrophile replaced by another electrophile and this takes place within benzene ring. That's why it is electrophilic aromatic substitution reaction in phenol. आता ऑर्थो पोझिशनचा H+ जाईल आणि तिथे SO3H येईल आणि हा प्रॉडक्ट आपल्याला मिळाल्याचं दिसेल जर का रिॲक्शन आपण रूम टेम्परेचरला 298 केल्व्हिनला केली तर. आता हा जो कंपाऊंड मिळाला याचं नाव आहे ऑर्थोफिनॉल सल्फोनिक ॲसिड किंवा 2-हायड्रॉक्सी बेन्झीन सल्फोनिक ॲसिड. पण तीच रिॲक्शन जर का आपण हाय टेम्परेचर 373 केल्व्हिनला जर का केली तर ऑर्थो पोझिशनचा H+ जाण्याच्या ऐवजी पॅरा पोझिशनचा H+ गेल्याचं आपल्याला दिसतं आणि हा प्रॉडक्ट आपल्याला मिळतो. नाव आहे पॅराफिनॉल सल्फोनिक ॲसिड किंवा 4-हायड्रॉक्सी बेन्झीन सल्फोनिक ॲसिड. दिस इज अबाउट द सल्फोनेशन ऑफ फिनॉल विच डिपेंड्स अपॉन टेम्परेचर. रूम टेम्परेचरला ऑर्थो प्रॉडक्ट आणि हाय टेम्परेचरला पॅरा प्रॉडक्ट आपल्याला मिळत असतो. अशा तऱ्हेने 3 प्रोसेस आपण बघितल्या. ब्रोमिनेशन, नायट्रेशन आणि सल्फोनेशन. या प्रत्येकामध्ये 2-2 रिॲक्शन्स होत्या. ब्रोमिनेशनमध्ये 2 होत्या, नंतर नायट्रेशनमध्ये पण 2 बघितल्या आणि सल्फोनेशनमध्ये सुद्धा 2 आहे. या 6 रिॲक्शनला इथे मी समराईज केलेलं आहे. लक्षात ठेवण्याचा हा सोपा मार्ग आहे. फिनॉल व्हेन रिॲक्ट्स विथ ॲक्वियस ब्रोमिन इन द रेशिओ 1:3 म्हणजे हा 1 आणि हा 3. मग अशा वेळेला आपल्याला प्रॉडक्ट मिळतो 2,4,6 ट्रायब्रोमोफिनॉल. इथे मी थोडक्यात लिहिलं आहे 2,4,6. आपण या थोडक्यात समरायझेशनवरून त्याला एक्सपांड करू शकलो पाहिजे. मग फिनॉल व्हेन रिॲक्ट्स विथ ॲक्वियस ब्रोमिन इन द रेशिओ 1:3 देन वी गेट 2,4,6 ट्रायब्रोमोफिनॉल. Phenol when reacts with a liquid bromine in the ratio 1:1 in presence of a solvent like a CS2, CCl4, CSCl3, then we get 20% orthobromophenol and 80% parabromophenol. This is bromination which depends upon solvent. Now nitration. Phenol when reacts with a dilute nitric acid at room temperature in the ratio 1:1 then we get orthonitrophenol 80% and paranitrophenol 20%. But if same phenol reacts with a concentrated nitric acid in presence of concentrated H2SO4, that is reacts with a nitrating mixture, because we know that the mixture of concentrated HNO3 and concentrated H2SO4 is called as nitrating mixture. मग जर का फिनॉलला आपण नायट्रेटिंग मिक्सचर सोबत रिॲक्ट केलं 1:3 प्रपोर्शनमध्ये रिॲक्शन होते, आपल्याला मिळतो 2,4,6 ट्रायनायट्रोफिनॉल, that is picric acid which is explosive in nature. Phenol
when reacts with a concentrated H2SO4 at room temperature 298 Kelvin, then we get orthophenol sulfonic acid. Phenol when reacts with a concentrated H2SO4 at 373 Kelvin, then we get paraphenol sulfonic acid. म्हणजे 6च्या 6 रिॲक्शनला इथे आपण थोडक्यामध्ये लक्षात ठेवू शकतो. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये समरायझेशन ऑफ द स्टडीला खूप इम्पॉर्टन्स आहे. जेवढं शॉर्टमध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकाल तितकं चांगलं. म्हणजे काय असतं, अभ्यास डिटेलमध्ये करायचा, त्याला समरायझेशन करून शॉर्टमध्ये त्याला लक्षात ठेवायचं आणि लिहिताना पुन्हा त्याला एक्सपांड करून लिहायचं. असा आपला अभ्यास हा असणं गरजेचं आहे. अशा तऱ्हेने आपण 3 इलेक्ट्रोफिलिक ॲरोमॅटिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन्स इन फिनॉल आपण बघितल्या आहे. आता अजून वेगळ्या प्रकारच्या फिनॉलच्या रिॲक्शन्स आपल्याला बघायच्या. नाउ द नेक्स्ट रिॲक्शन ऑफ फिनॉल इज अ कोल्बेज रिॲक्शन. फ्रॉम फिनॉल वी आर गोइंग टू प्रिपेअर सॅलिसिलिक ॲसिड. सॅलिसिलिक ॲसिडला आपल्याला प्रिपेअर करायचं आहे. तुम्हाला सांगतो हे सॅलिसिलिक ॲसिड नंतर ॲस्प्रिन हे औषध तयार करण्यासाठी कामी पडत असतं. सध्याला आपण कोल्बेज रिॲक्शन बघतो आहोत. कोल्बेज रिॲक्शनमध्ये फिनॉल व्हेन रिॲक्ट्स विथ अ सोडियम हायड्रॉक्साइड देन ॲसिड बेस रिॲक्शन टेक्स प्लेस. फिनॉल इथे ॲसिडिक नेचर दाखवतो. फिनॉल व्हेन रिॲक्ट्स विथ अ सोडियम हायड्रॉक्साइड देन हिअर ॲसिड बेस रिॲक्शन टेक्स प्लेस. वी गेट सॉल्ट अँड वॉटर. इथे बाय प्रॉडक्ट वॉटर आहे. वी गेट सॉल्ट अँड वॉटर. दिस इज सोडियम फिनॉक्साइड और सोडियम फिनेट. काय झालंय, H इज रिप्लेस्ड बाय Na. H या OH सोबत जातो. HOH म्हणजे H2O, Na इथे जाऊन बसतो. सोडियम फिनॉक्साइड किंवा सोडियम फिनेट आपल्याला मिळतो. दिस सोडियम फिनॉक्साइड और सोडियम फिनेट here reacts with a carbon dioxide which acts as a weak electrophile here, followed by acid hydrolysis. Then the electrophilic substitution takes place and we get 2-hydroxybenzoic acid as well as 4-hydroxybenzoic acid. Here this 2-hydroxybenzoic acid is also called as salicylic acid. याला अनदर नेम दिलाय सॅलिसिलिक ॲसिड. याला असं काय अदर नेम नाही. आता बघा, समजा ही जी रिॲक्शन आपण कॅरी आउट केली आहे, ही जर का मी लो टेम्परेचरला कॅरी आउट केली ना, तर हा जो 2-हायड्रॉक्झी ॲसिड म्हणजे सॅलिसिलिक ॲसिड आहे, हा मेजर प्रॉडक्ट असेल आणि हा मायनर प्रॉडक्ट असेल. पण जर ही रिॲक्शन मी हाय टेम्परेचरला कॅरी केली तर अशा वेळेला 4-हायड्रॉक्झी ॲसिड हा मेजर प्रॉडक्ट असेल. इफ द रिॲक्शन टेक्स प्लेस ॲट अ हाय टेम्परेचर, साहजिकच हा मायनर प्रॉडक्ट म्हणून मिळाल्याचं दिसेल. म्हणजे या दोघांपैकी कोण मेजर आहे आणि कोण मायनर आहे हे ही रिॲक्शन कोणत्या टेम्परेचरला कॅरी आउट करतात त्यावर डिपेंड आहे. जर का लोअर टेम्परेचरला केली तर हा मेजर प्रॉडक्ट, जर का हायर टेम्परेचरला केली तर हा मेजर प्रॉडक्ट, असं आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. पुन्हा एकदा, फिनॉल व्हेन रिॲक्ट्स विथ अ सोडियम हायड्रॉक्साइड देन वी गेट सोडियम फिनेट. दिस इज ॲसिड बेस रिॲक्शन. This sodium phenate then reacts with a weak electrophile carbon dioxide followed by acid hydrolysis. Then we get 2-hydroxybenzoic acid, that is salicylic acid, as well as 4-hydroxybenzoic acid. If this reaction is carried out at a low temperature, then this is major product. If the reaction is carried out at a high temperature, then this will be the major product. This is about the Kolbe's reaction, and in Kolbe's reaction CO2 acts as a weak electrophile. It attacks at ortho or para position. ऑर्थो किंवा पॅरा पोझिशनला तो वीक इलेक्ट्रोफाईल अटॅक करतो असं दिसून आलेलं आहे. त्यामुळे हा MCQ लक्षात घ्या. इन कोल्बेज रिॲक्शन विच ऑफ द फॉलोइंग ॲक्ट्स ॲज अ वीक इलेक्ट्रोफाईल? तर कार्बन डायऑक्साइड ॲक्ट्स ॲज अ वीक इलेक्ट्रोफाईल. दिस इज कोल्बेज रिॲक्शन. नाउ द नेक्स्ट रिॲक्शन इज Reimer Tiemanns reaction. Reimer Tiemanns reaction is used for the conversion of phenol into salicylaldehyde. इथे फिनॉल टू सॅलिसिलिक ॲसिड होतं, आता फिनॉल टू सॅलिसिlaldehyde आहे. पुन्हा बघा, फिनॉल व्हेन रिॲक्ट्स विथ अ क्लोरोफॉर्म अलॉंग विथ ॲक्वियस सोडियम हायड्रॉक्साइड. हा सोडियम हायड्रॉक्साइड या OH ग्रुपला प्रोटेक्ट करून टाकतो. हायड्रोजन आणि OH, H2O बाजूला पडेल, Na या ठिकाणी जाऊन बसेल म्हणजे ONA.
CHCl3 जो आहे यातला एक क्लोरीन या हायड्रोजन सोबत बाजूला पडतो HCl म्हणून आणि उरलेला CHCl2 ऑर्थो पोझिशनला किंवा पॅरा पोझिशनला जाऊन बसतो. मी सध्या ऑर्थो पोझिशनचं दाखवलेलं आहे. असाच इंटरमिजिएट पॅरा पोझिशनचा पण मिळत असतो, पण दोन दोन इंटरमिजिएट दाखवण्याच्या ऐवजी एकच दाखवतात ऑर्थो पोझिशनचा. समजा मग इथे ऑर्थो पोझिशनला CHCl2 लागलं, OH च्या जागी ONA झालं. पुन्हा फिनॉल रिॲक्ट्स विथ अ क्लोरोफॉर्म अलॉंग विथ ॲक्वियस सोडियम हायड्रॉक्साईड. मग फिनॉल बेन्झिन रिंगला OH आहे, OHच्या मध्ये हायड्रोजन काढायचा Na ठेवायचा आणि ऑर्थो पोझिशनला हायड्रोजन काढायचा CHCl2 ठेवायचा. तो ऑर्थो पोझिशनचा हायड्रोजन यातल्या क्लोरीन सोबत बाय प्रॉडक्ट HCl म्हणून बाजूला पडलाय. हा इंटरमिजिएट तुम्हाला मिळालाय. हा जो NaOH हा एक्सेस मध्ये घेतलाय, हा एक्सेस मधला NaOH या इंटरमिजिएटला याच्यामध्ये कन्व्हर्ट करतो. इथली रिॲक्शन या ठिकाणी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. CHCl2चं CHO मध्ये कन्व्हर्शन झाल्याचं आपल्याला दिसतंय. या ठिकाणी हा ऑक्सिजन इथे जातो आणि हे जे दोन क्लोरीन आहे त्यातला एक क्लोरीन Na सोबत एक क्लोरीन हायड्रोजन सोबत म्हणजे HCl आणि NaCl हे बाय प्रॉडक्ट म्हणून इथे पडत असतात आणि सेकंड इंटरमिजिएट आपल्याला मिळाल्याचं दिसतंय. This second intermediate on acid hydrolysis we get two types of product. One is 2-hydroxybenzaldehyde and other is 4-hydroxybenzaldehyde. This 2-hydroxybenzaldehyde is called as salicylaldehyde. बघा OH ला विसरा, हा बेन्झाल्डिहाइड आहे, त्याच्या ऑर्थो पोझिशनला OH आहे, सेकंड पोझिशनला OH आहे, म्हणून 2-हायड्रॉक्झी म्हणजे सॅलिसिल अल्डिहाइड मिळाला. इथे या OH ला विसरा, हा बेन्झाल्डिहाइड आहे, त्याच्या चौथ्या पोझिशनला OH आहे. 4-हायड्रॉक्झी हा आपल्याला मायनर प्रॉडक्ट मिळतो आणि 2-हायड्रॉक्झी सॅलिसिल अल्डिहाइड हा आपल्याला मेजर प्रॉडक्ट म्हणून मिळत असतो. हे जे दोन प्रॉडक्ट मिळालेले आहे यांना सेपरेट करायचं असेल तर नायट्रेशन मध्ये जसं आपण ऑर्थो नायट्रोफिनॉल आणि पॅरा नायट्रोफिनॉलला सेपरेट केलं होतं तसंच या ठिकाणी सुद्धा तुम्ही 2-हायड्रॉक्झी आणि 4-हायड्रॉक्झी याला स्टीम डिस्टिलेशननी सेपरेट करू शकता. स्टीम डिस्टिलेशन मध्ये हा लवकर एव्हॅपोरेट होईल आणि हा उशिरा एव्हॅपोरेट झाल्याचं दिसेल. का बरं? आठवा, ऑर्थो नायट्रोफिनॉल जर का आपण बघितला तर ऑर्थो नायट्रोफिनॉलमध्ये इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग होतं आणि त्यामुळे तो होलाटाईल होता आणि त्याचं एव्हॅपोरेशन लवकर होत होतं. तेच या ठिकाणी होणार आहे. इथे इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग पॉसिबल होईल आणि त्यामुळे याचे मॉलिक्यूल लूजली हेल्ड अप असतील आणि त्यामुळे याचं होलाटाईल नेचर जास्त असेल आणि याला तुम्ही सहजपणे एव्हॅपोरेट करू शकता, याला सहजपणे सेपरेट आपण करू शकणार आहोत. याच्यामध्ये मात्र इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग झाल्याचं तुम्हाला दिसेल, जसं पॅरा नायट्रोफिनॉल मध्ये झालं होतं. थोडं हे रिॲक्शन शिकण्याच्या आधी नायट्रेशन ऑफ फिनॉल बघून घ्याल, ते वाचल्याबरोबर तो व्हिडिओ बघितल्याबरोबर तुम्हाला इथली कन्सेप्ट पण लक्षामध्ये येईल. हे जे आहे यामध्ये तुम्हाला इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग दिसेल आणि इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंगमुळे याचे मॉलिक्यूल आणि मॉलिक्यूल एकमेकाशी व्यवस्थित हेल्डअप असतील, त्यामुळे याचं होलाटाईल नेचर कमी आणि हा लवकर एव्हॅपोरेट होणार नाही. म्हणजे स्टीम डिस्टिलेशनच्या दरम्यान हा लवकर व्हेपर स्टेटमध्ये होईल, सेपरेट होईल. हा मात्र अजूनही लिक्विड स्टेटमध्ये असल्याचं आपल्याला दिसेल. आपण शिकतोय रेमर टेमन्स रिॲक्शन काय होती. फिनॉलची रिॲक्शन क्लोरोफॉर्म आणि ॲक्वियस NaOH सोबत केली. OH चा झाला ONA. ऑर्थो पोझिशनचा हायड्रोजन हा एका क्लोरीन सोबत गेला क्लोरोफॉर्म मधल्या HCl म्हणून आणि तिथे CHCl2 लागला, इंटरमिजिएट मिळाला. पुन्हा NaOH सोबत रिॲक्शन झाली, CHCl2चं रूपांतर CHO मध्ये झालं. नंतर ॲसिड हायड्रोलिसिस झालं, ONAचं रूपांतर OH मध्ये झालंय. तुम्हाला ऑर्थो प्रॉडक्ट जसा मिळतो तसा पॅरा प्रॉडक्ट पण मिळतो. ऑर्थो प्रॉडक्ट हा मेजर आहे, पॅरा प्रॉडक्ट हा मायनर आहे. यांना सेपरेट करण्यासाठी स्टीम डिस्टिलेशन ही पद्धती वापरतात. यामध्ये इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आहे, मॉलिक्यूल्स लूजली हेल्ड अप आहे, त्यामुळे मोर होलाटाईल आहे, लवकर एव्हॅपोरेशन होईल, लवकर सेपरेट करता येईल. यामध्ये इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आहे, मॉलिक्यूल्स टाईटली हेल्ड अप आहे आणि त्यामुळे याला लवकर याचं होलाटाईल नेचर कमी आहे, हा लवकर व्हेपर स्टेटमध्ये येणार नाही, हा लवकर व्हेपर स्टेटमध्ये येईल. अशा तऱ्हेने स्टीम डिस्टिलेशननी या दोघांना आपण सहजपणे सेपरेट करू शकतो. दिस इज अबाउट द रेमर टेमन्स रिॲक्शन. बोर्डवरती सध्या दोन नेम रिॲक्शन्स आहे. नेम रिॲक्शन या नेहमी आपल्याला त्रास देत असतात कारण याच्यावरती MCQ पण तयार होतो की बुवा कोल्बेज रिॲक्शन इज यूज फॉर द प्रिपरेशन ऑफ, रेमर टेमन्स रिॲक्शन इज यूज फॉर द प्रिपरेशन ऑफ. इन कोल्बेज रिॲक्शन द reagents are, in Reimer Tiemanns reaction the reagents are
इकडे रिएजंट आहे NaOH इकडे रिएजंट आहे क्लोरोफॉर्म आणि NaOH. तर हे पण आपल्याला लक्षामध्ये ठेवता येणं गरजेचं आहे. काही वेळा उलट पण येतो की जर का आपण फिनॉलपासून सॅलिसिलिक ॲसिड तयार करायचं असेल तर ती रिॲक्शन कोणती आहे, किंवा फिनॉलपासून सॅलिसिल अल्डिहाइड तयार करायचं असेल तर त्या रिॲक्शनचं नाव काय आहे. अशा पद्धतीचे क्वेश्चनसुद्धा या ठिकाणी अपेक्षित असतात. बोर्डामध्ये म्हटलं तर प्रश्न येईल राईट नोट ऑन कोल्बेज रिॲक्शन. ना रिॲक्टंट ना रिएजंट काहीच दिलेलं असणार नाही, मग आपल्याला ते लक्षामध्ये ठेवावं लागेल. तसंच रिमर टिमन्स रिॲक्शनचं पण आहे. ना रिॲक्टंट ना रिएजंट सांगतील राईट नोट ऑन रिमर टिमन्स रिॲक्शन, म्हणजे तुम्हाला रिएजंट पण लक्षात ठेवावं लागेल, रिॲक्टंट पण लक्षात ठेवावं लागेल आणि प्रॉडक्ट सुद्धा व्यवस्थित तयार करावा लागेल. म्हणून या दोन्ही रिॲक्शन अगदी व्यवस्थित वारंवार लिहून पाहणं आवश्यक आहे. नाव द रिॲक्शन ऑफ फिनॉल विथ झिंक डस्ट. फिनॉल व्हेन हिटेड विथ झिंक डस्ट देन वी गेट बेन्झीन. Here phenol is converted into benzene and the byproduct is zinc oxide. Phenol when heated with a zinc dust then we get benzene with the byproduct as ZnO. Now about the oxidation of phenol. Phenol on oxidation by acidified potassium dichromate or sodium dichromate or CrO3 then we get benzoquinone, that is phenoquinone. It is a conjugated diketone. हा कॉन्जुकेटेड डायकीटोन आहे. कसा बघा, C डबल बॉन्ड O C डबल बॉन्ड O. C डबल बॉन्ड O म्हणजे कीटोन. इथे 2 वेळा C डबल बॉन्ड O आहे म्हणजे डायकीटोन आहे. कॉन्जुकेटेड का बरं, डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड डबल बॉन्ड सिंगल बॉन्ड, म्हणजे अल्टरनेट सिंगल डबल बॉन्ड अरेंजमेंट असली की त्याला कॉन्जुकेटेड सिस्टीम म्हणतात. इथे कॉन्जुकेटेड सिस्टीम आहे, इथे 2 कीटोनिक ग्रुप आहे, म्हणून बेन्झोक्युनोन फिनोक्युनोनला डायकीटोन असं म्हटलं जातं, कॉन्जुकेटेड डायकीटोन असं म्हटलं जातं. आणि हा पिंक कलरेशन या ठिकाणी देत असतो. फिनॉल तसं पाहिलं तर आपण म्हटलं होतं कलरलेस क्रिस्टलाइन सॉलिड आहे, पण त्याला जो रेडिश पिंक कलरेशन जो मिळतो तो या त्याचं ऑक्सिडेशन झाल्यामुळे मिळतो आणि तो कलर हा बेन्झोक्युनोन तिथे तयार झालेला असतो म्हणून मिळाल्याचं दिसून येतं. तिसरा आहे अतिशय इम्पॉर्टंट रिॲक्शन, दिस इज कलर टेस्ट फॉर फिनॉल. तुम्हाला जर का कोणी म्हटलं की हे मी तुम्हाला सबस्टन्स देतोय, ओळखा हा फिनॉल आहे का, तर तुम्ही लगेच ही टेस्ट करा. ही टेस्ट जर का पॉझिटिव्ह आली तर समजून घ्यायचं तो फिनॉल आहे. काय आहे कलर टेस्ट फिनॉलची आपण लक्षात घेऊ. काय करायचं, जो सबस्टन्स तुम्हाला दिलेला आहे आणि सांगितलंय की ओळखा हा फिनॉल आहे का, त्याला टेस्ट ट्यूबमध्ये घ्या. म्हणजे फिनॉलला आपण टेस्ट ट्यूबमध्ये घेतलं, त्यामध्ये ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड आपण टाकला FeCl3. मग काय होतं, 3 मॉलिक्युल्स ऑफ फिनॉल आणि फेरिक क्लोराईड हे एकमेकांसोबत रिॲक्ट होतात. मी 3 मॉलिक्यूल वेगळे काढतो फिनॉलचे, C6H5OH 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 फिनॉल, आणि FeCl3 मुद्दामून उलटा काढतो म्हणजे लक्षामध्ये येईल. FeCl3 काय होईल, याचा H याचा H याचा H, हा H या क्लोरीन सोबत, दुसरा H या क्लोरीन सोबत, तिसरा H या क्लोरीन सोबत, असं 3 HCl बाजूला पडतील आणि तुम्हाला मिळेल C6H5O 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 आणि त्याला कोण अटॅच असेल, Fe. म्हणजे फिनॉक्साइड 3 आहेत आणि त्याला Fe आहे. याचं नाव आहे फेरिक फिनॉक्साइड. काय नाव आहे, फेरिक फिनॉक्साइड. आणि हा जो फेरिक फिनॉक्साइड आहे इट इज व्हायोलेट इन कलर. याचा अर्थ काय आहे, फिनॉल घेतला, त्यामध्ये ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड टाकलं, टाकल्याबरोबर तुम्हाला जर का व्हायोलेट कलरेशन मिळालं तर समजून घ्यायचं तिथे फेरिक फिनॉक्साइड तयार झाला आहे, म्हणजेच आपल्याला दिलेला सबस्टन्स कोण असला पाहिजे, फिनॉल असला पाहिजे. आणि हे त्याचं स्ट्रक्चर आहे बघा, C6H, याला थोडक्यात पण लिहिता येईल C6H5O/3Fe. This is ferric phenoxide which is violet in color. This is color test for the phenol. बरं, याचं वैशिष्ट्य असं आहे, this test can be given by phenol as well as can be given by the compounds of phenol also. But alcohol, aniline, that is aromatic amine, unable to give this test.
म्हणजे तुम्हाला जर का असं सांगितलं असेल की 3 वेगवेगळ्या टेस्ट ट्यूब आहे, एका टेस्ट ट्यूबमध्ये अल्कोहोल आहे, एका टेस्ट ट्यूबमध्ये फिनॉल आहे, एका टेस्ट ट्यूबमध्ये ॲनिलीन आहे, तिघांमध्येही फेरिक क्लोराईड टाका, जिथे व्हायोलेट कलरेशन मिळालं तो कोण असेल? फिनॉल. जिथे व्हायोलेट कलरेशन मिळालं नाही त्यात एकात कदाचित अल्कोहोल असेल, एकात कदाचित ॲनिलीन असेल. आता प्रश्न हा पडतो की व्हाय फिनॉल कॅन गिव्ह धिस टेस्ट, हा पण MCQ म्हणून विचारला जाऊ शकतो. तर इथे आपण दुसरा मुद्दा दिलाय की धिस टेस्ट इज गिव्हन बाय द फिनॉल ड्यू टू इनॉलिक फॉर्म प्रेझेंट इन इट. आता इनॉलिक फॉर्म हा शब्द काय आहे? इनॉल, ENOL, EN म्हणजे डबल बॉन्ड, OL म्हणजे OH ग्रुप. तुम्हाला असं दिसतं की फिनॉलमध्ये कोणत्या प्रकारची अरेंजमेंट आहे? हा फिनॉल आहे आपला. हा जो फिनॉल आपण घेतलेला आहे यामध्ये हा C आणि हा C यात डबल बॉन्ड असतो. म्हणजेच काय आहे? इन C डबल बॉन्ड C, बरोबर आहे. आणि एकाला कोण अटॅच आहे? OH. म्हणजे धिस इज डबल बॉन्ड, दॅट्स वाय ENOH, दॅट्स वाय OL. म्हणजे इनॉलिक फॉर्म हा आपल्याला फिनॉलमध्ये असल्याचं दिसतं. अँड ड्यू टू प्रेझेन्स ऑफ धिस इनॉलिक फॉर्म फिनॉल कॅन गिव्ह धिस रिॲक्शन, बट सच अ रिॲक्शन नॉट गिव्हन बाय अल्कोहोल ऑर ॲनिलीन. दुसरा मुद्दा, टेस्ट इज गिव्हन ड्यू टू इनॉलिक फॉर्म. व्हॉट इज इनॉलिक फॉर्म? C डबल बॉन्ड C, दॅट इज इन, आणि ऑल म्हणजे OL, OH ग्रुप आहे. इनॉलिक OH ग्रुप हा फिनॉलमध्ये असल्यामुळे फिनॉल ही टेस्ट देतो, पण अल्कोहोल आणि ॲनिलीन मात्र ही टेस्ट देऊ शकत नाही. तर ही कलर टेस्ट आहे. काय सांगितलं? फिनॉल when reacts with aqueous neutral ferric chloride, then we get ferric phenoxide which is violet in color. This test is given by the compounds of phenol but not given by alcohol and aniline. Further, this test is given by the phenol due to presence of enolic form C double bond COH. हा फॉर्म फिनॉलमध्ये असल्यामुळे फिनॉल ही टेस्ट देऊ शकतो. बोर्डवरती आपण 3 सिंपल रिॲक्शन्स बघितल्या. पहिल्यामध्ये फिनॉलला झिंक डस्ट सोबत हीट केलं, बेन्झिन मिळाला. दुसऱ्यामध्ये फिनॉलचं ऑक्सिडेशन केलं, बेन्झोक्युनोन फिनोक्युनोन मिळाला, जो की कॉन्जुकेटेड डायकीटोन आहे. आणि तिसऱ्या याच्यामध्ये फिनॉलची ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड सोबत आपण रिॲक्शन घेतली, आपल्याला फेरिक फिनॉक्साईड मिळाला, जो कोणत्या कलरचा आहे? व्हायोलेट कलरचा आहे. तर या सगळ्या आपण फिनॉलच्या रिॲक्शन्स या ठिकाणी बघितलेल्या आहे. आता आपण फिनॉल आणि अल्कोहोल या दोघांमध्ये डिस्टिंग्विश करणार आहोत. नाउ डिफरन्स बिटवीन अल्कोहोल अँड फिनॉल. वी नो दॅट अल्कोहोल इज अ हायड्रॉक्सी डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन, while phenol is a hydroxy derivative of aromatic hydrocarbon. आता आपल्याला अल्कोहोल आणि फिनॉल मधला डिफरन्स लक्षामध्ये घ्यायचा आहे. पहिला मुद्दा, आपण अल्कोहोल घेतलं एका टेस्ट ट्यूबमध्ये, त्यात लिटमस पेपर टाकला, फिनॉल घेतला त्यात लिटमस पेपर टाकला. तुम्हाला असं लक्षात येईल की अल्कोहोल मधला लिटमस पेपर रेड असेल तर रेड राहील, ब्ल्यू असेल तर ब्ल्यू राहील. म्हणजे अल्कोहोल इज न्यूट्रल टू लिटमस, दॅट इज अल्कोहोल इज न्यूट्रल इन नेचर. अल्कोहोल लिटमस पेपर सोबत ना ॲसिडिक नेचर दाखवत ना बेसिक नेचर दाखवत, तो लिटमस पेपर सोबत न्यूट्रल नेचर दाखवतो. पण फिनॉलमध्ये मात्र ब्ल्यू लिटमस पेपर जर का तुम्ही टाकला तर तो रेड झाल्याचं दिसून येतं. ॲज फिनॉल कन्वर्ट्स ब्ल्यू लिटमस टू रेड, इट इज ॲसिडिक इन नेचर, ऑल्दो इट्स ॲसिडिक नेचर इज व्हेरी व्हेरी वीक. सेकंडली, अल्कोहोल गिव्स नो कलरेशन विथ अ aqueous neutral ferric chloride. ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड सोबत अल्कोहोल कुठल्याही प्रकारची रिॲक्शन देत नाही. परंतु आत्ताच आपण बघितलं होतं की फिनॉल रिॲक्ट्स विथ ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड टू गिव्ह व्हायोलेट कलर फेरिक फिनॉक्साईड. दिस इज कलर टेस्ट फॉर फिनॉल. ही फिनॉलसाठीची कलर टेस्ट आहे. काय म्हटलं आहे? व्हायोलेट कलरेशन ऑफ फेरिक फिनॉक्साईड विथ ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड. कोण देतोय? फिनॉल देतोय. अल्कोहोल मात्र ही टेस्ट देत नाही. पुढे, अल्कोहोल गिव्स नो रिॲक्शन विथ ब्रोमिन वॉटर. पण फिनॉलची आपण रिॲक्शन बघितली आहे ब्रोमिन वॉटर सोबत, तो देतो आपल्याला 2,4,6 ट्रायब्रोमोफिनॉल. येलोइश व्हाईट प्रेसिपिटेट आपल्याला मिळतो. येलोइश व्हाईट 2,4,6 ट्रायब्रोमोफिनॉल. नंतर आहे फिनॉल अल्कोहोल कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड सोबत रिॲक्शन देत नाही. पण फिनॉल मात्र
कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड सोबत रिॲक्ट होतो, इनफॅक्ट नायट्रेटिंग मिक्सचर सोबत रिॲक्ट होतो आणि आपल्याला देतो येलो कलर 2,4,6 ट्रायनायट्रोफिनॉल, दॅट इज पिक्रिक ॲसिड. तो येलो कलरचा आहे. अशा तऱ्हेने तुमच्या समोर मी 4 मुद्दे मांडले आहेत अल्कोहोल आणि फिनॉलच्या बाबतीमध्ये. काही वेळेला वेगवेगळे प्रश्न कसे येतात, 3 प्रश्न तुमच्या समोर मांडतो. गिव्ह डिफरन्स बिटवीन अल्कोहोल अँड फिनॉल. 4 मुद्दे तुमच्याकडे आहेत. गिव्ह कलर टेस्ट टू डिस्टिंग्विश बिटवीन फिनॉल. आणि जर का एकापेक्षा जास्त मार्कांसाठी प्रश्न असेल आणि कलर टेस्ट च्या माध्यमातून डिस्टिंग्विश करायला सांगितलं तर दुसरा, तिसरा आणि चौथा मुद्दा द्या. इथे व्हायलेट कलरेशन मिळत नाही, व्हायलेट कलरेशन मिळतं. इथे येलोइश व्हाईट प्रेसिपिटेट मिळत नाही, इथे येलोइश व्हाईट प्रेसिपिटेट मिळतो. इथे येलो कलर मिळत नाही, इथे येलो कलर मिळाल्याचं दिसतं. म्हणजे दुसरी, तिसरी आणि चौथी या 3 कलर टेस्ट आहे ज्या माध्यमातून तुम्ही अल्कोहोल आणि फिनॉलला डिस्टिंग्विश करू शकता. आणि एका मार्कासाठी प्रश्न जर का विचारला गिव्ह अ कलर टेस्ट टू डिस्टिंग्विश बिटवीन अल्कोहोल अँड फिनॉल, तर मोर इम्पॉर्टंट कलर टेस्ट आहे रिॲक्शन विथ ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड. म्हणून मी स्टार करून ठेवलंय बघा इथे की अल्कोहोल हा ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड सोबत रिॲक्शन देत नाही, पण फिनॉल मात्र ॲक्वियस न्यूट्रल फेरिक क्लोराईड सोबत रिॲक्शन देतो आणि व्हायलेट कलर फेरिक फिनॉक्साइड देतोय. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट कलर टेस्ट फॉर द फिनॉल अँड दिस इज अबाउट डिस्टिंग्विश बिटवीन अल्कोहोल अँड फिनॉल. थँक्यू.